रुचकर मेजवानीच्या सगळ्या प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा। गुढीपाडवा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पहिला गोड पदार्थ येतो तो म्हणजे श्रीखंड। तर आज आपण ह्या श्रीखंडाला एक छानसा ट्विस्ट देणार आहोत। करूया तर मग स्ट्रॉबेरी श्रीखंड। सगळ्यात आधी आपण स्ट्रॉबेरीज स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या आता आपण छोटे छोटे कट करून घेऊया। इथे आता आपण स्ट्रॉबेरी आणि साखर ह्याचा पल्प करून घेऊया। मी इथे 10 ते 12 एवढ्या स्ट्रॉबेरीज घेतलेल्या होत्या। सगळ्या स्ट्रॉबेरीज आपण पॅन मध्ये घेतलेल्या आहेत। ह्यात आता 2 टेबलस्पून एवढी साखर घालूया। आता गॅस ऑन करूया। मीडियम गॅसवर आपल्याला आता हे छान शिजवून घ्यायचे। आता साखर आणि स्ट्रॉबेरी ही आपल्याला छान शिजवून द्यायची आहे, पण खूप जास्त शिजवायची नाहीये। साखर वितळून अगदी 2 मिनिटं आपल्याला हे कुक करून घ्यायचे। हे आता आपलं स्ट्रॉबेरीचा जो पल्प होता हा रेडी आहे। बघू शकता ह्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे। आता आपण हा थंड करून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण चक्का आणि साखर मिक्स करून घेऊया। इथे आता मी 500 ग्रॅम एवढं दही घेतलं होतं। ते मस्लिन क्लॉथमध्ये बांधून ठेवलं होतं 2 ते 3 तास। त्यातलं सगळं पाणी गेल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं 2-3 तास। ओव्हरनाईट जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल। 1 कप आपला चक्का तयार झालेला आहे, हंकड म्हणा हवं तर। आता आपण तो नीट फोडून घेणार आहोत। तर त्यासाठी आपण पाऊण कप एवढी पिठी साखर घेतलेली आहे, ती आता मिक्स करूया। आता ही साखर आणि चक्का आपण इलेक्ट्रिक बीटरनी जरी बीट केलं तरी चालेल किंवा विस्कच्या सहाय्याने केलं तरी सुद्धा चालेल। मी इथे हे विस्क करून घेतेय। आता ह्यामध्ये आपण 2 टेबलस्पून मिल्क पावडर घालायची आहे। मिल्क पावडर कशासाठी घालतोय आपण की हे जे श्रीखंड आहे हे खूप छान घट्ट होतं। जर का आपल्याला लगेचच ते सर्व करायचं असेल तर मिल्क पावडर घातल्यामुळे त्याला छान थिकनेस येतो। आता इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे घालूया आणि सगळं छान एकदा मिक्स करून घ्यायचंय। आपलं प्लेन श्रीखंड तयार आहे। आता आपण त्याला स्ट्रॉबेरीचा फ्लेवर देणार आहोत। काय करायचंय, जो आपला पल्प आहे तो आता थंड झालाय, तो मिक्सरमध्ये अगदी पल्स मोडवर 1 किंवा 2दाच फिरवून घ्यायचा आहे। आपला स्ट्रॉबेरीचा पल्प तयार आहे, बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी। आता हा जो पल्प आहे तो आपण आपल्या श्रीखंडात मिक्स करायचा आहे। अशा प्रकारे आपलं स्ट्रॉबेरी श्रीखंड तयार आहे। जेव्हा स्ट्रॉबेरीचा सीझन नसतो तेव्हा आपण स्ट्रॉबेरी क्रश जो रेडीमेड मिळतो तोही वापरून हे श्रीखंड तयार करू शकतो। त्याचप्रमाणे जी आपल्याला फळं आवडत असतील ती वेगवेगळी फळं सुद्धा आपण घालू शकतो। आता आपण हे श्रीखंड 2 तास सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया। 2 तास झालेले आहेत। आपलं स्ट्रॉबेरी श्रीखंड छान सेट झालं आहे, खूप छान झालंय। तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालंय ते आम्हाला कळवायला विसरू नका। तर अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।